आई कुठे काय करते मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सगळे शेखरच्या जेवणाचं कौतुक करत असतात तेव्हा शेखर सगळ्यांसोबत गप्पा मारत असतो. अनिरुद्ध सगळं ऐकत असतो. ते सगळे पत्ते खेळायला बसतात. अप्पा अनघाच्या वडिलांचा विषय काढतात. सगळे नाराज होतात तेव्हा शेखर विषय बदलतो. दुसऱ्या दिवशी अरुंधतीला सुधीरचा व्हिडिओ कॉल येतो. अरुंधती सगळ्यांची चौकशी करत असते आणि बोलता बोलता मी तिथे कायमची राहायला येणार आहे असं बोलते. फोन ठेवते. अंकिता म्हणत होती तुम्ही दोघे मुंबईला जाणार आहात असं अरुंधती अभिला विचारते. तेव्हा मी कुठेही जाणार नाही, तिला जायचं तर जाऊ दे असं अभि उत्तर देतो. तेव्हा अंकिताला आपण संजनासोबत पाठवूया का असं आजी बोलते. आप्पा तिला फिरायला घेऊन जातात. नंतर यश शेखरला शोधत असतो. आजी संजनाला तुझा नवरा कुठे आहे असं विचारते. तेव्हा तुम्ही त्याला इथे का बोलावलं, तो माझ्यावर हक्क आणि धाक नाही दाखवू शकत. तो फक्त माकड चाळे करू शकतो आणि तुम्ही त्याला बोलावून खूप मोठी चूक केली आहे असं संजना बोलते. तेव्हा तुझ्या नवऱ्याबद्दल असं बोलायला तुला लाज नाही वाटत का असं आजी बोलते. तेवढा शेखर तिथे येतो. संजनाची मस्करी करत असतो. तेव्हा तुला जायचं तर तू जा, मला घेऊन जाण्याची स्वप्न बघू नकोस असं संजना बोलते आणि निघून जाते. आजी खूप चिडलेली असते. शेखर तिला शांत करतो. तेव्हा माझं तुमच्याकडे एक काम होतं असं यश बोलतो आणि त्याला एकट्याला बाहेर यायचा इशारा करतो. नंतर यश शेखरला घडलेला सगळा प्रकार सांगतो. तेव्हा तू मला हॉस्पिटलचे डिटेल्स दे असं शेखर बोलतो. आपल्या हातात काही पुरावा नाहीये असं शेखर सांगतो. तेव्हा हॉस्पिटलच्या स्टाफपैकी कोणाला तरी पैसे दिले तर सगळं बाहेर येईल असं शेखर बोलतो. अरुंधती त्यांना जेवायला बोलवायला येते पण शेखर तिला दुर्लक्ष करून निघून जातो. अरुंधतीला संशय येतो. अरुंधती बाहेर येऊन तुम्ही काय बोलत होता असं यशला विचारते. तेव्हा अभिला अंकितावर संशय आहे. अभिला हे सगळं खटकतंय. अंकिताच्या आई वडिलांकडून आपल्याला काहीही कळणार नाहीये असं यश बोलतो. तेव्हा जे करायचं आहे ते जपून करा. अभिला अजून कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे असं अरुंधती बोलते. मालिकेच्या उद्याच्या भागात निखिल पडला म्हणून शेखर संजना मुंबईला यायला निघतात. नक्की काय घडणार येणाऱ्या भागात हे जाणून घेण्यासाठी बघत राहा आई कुठे काय करते फक्त स्टार प्रवाहवर. आणि या मालिकेच्या अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.